नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिरेक्ट मुद्द्याच्या आजच्या लेक्चरमध्ये लॉर्ड विलिंग्डन, लॉर्ड लिनलिथगो आणि लॉर्ड वेवेल या भारताच्या व्हाईसरॉयचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सगळ्यात आधी आपण लॉर्ड विलिंग्डन यांच्याबद्दल माहिती बघू. 1931 ते 1936 या काळामध्ये भारताचा 22वा व्हाईसरॉय म्हणून लॉर्ड विलिंग्डन कार्यरत होता. विलिंग्डनच्या काळामध्ये 1931 मध्ये गोलमेज परिषद पार पडली. एकूण 3 गोलमेज परिषदांपैकी फक्त दुसऱ्या परिषदेमध्ये काँग्रेसने भाग घेतलेला होता. काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून गांधीजी या परिषदेला उपस्थित होते. ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनल्ड यांनी 1932 मध्ये आपला जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार प्रांतीय व केंद्रीय कायदेमंडळातील जागांचं वाटप जातीय आधारावरती करण्याचा प्रयत्न केला गेला. अनुसूचित जातींना वेगळे मतदारसंघ देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामध्ये पुणे करार हा विलिंग्डनच्या काळामध्ये 1932 मध्ये झाला. या करारानुसार दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याऐवजी काही जागा राखीव ठेवण्याचं ठरवण्यात आलं. विलिंग्डनच्याच काळामध्ये तिसरी गोलमेज परिषद ही 1932 मध्ये पार पडली. महात्मा गांधीजींनी डिसेंबर 1931 पासून सविनय कायदेभंगाची चळवळ ही पुन्हा सुरू केलेली होती. 1932 मध्ये हिंदू महासभेचे अधिवेशन हे दिल्ली इथं भरलं. त्याचे अध्यक्ष न.चि. केळकर होते. 1933 मध्ये विलिंग्डनच्याच काळामध्ये राष्ट्रीय सभेचं अधिवेशन कलकत्ता इथे भरलं. त्याचं अध्यक्षपद नलिनी सेनगुप्ता यांच्याकडे होतं. विलिंग्डनच्या काळामध्ये 1935चा भारत सरकारचा कायदा संमत झाला. या कायद्यानुसार प्रांतांना स्वायत्तता देण्यात आली. मुंबई, मद्रास, बंगाल, संयुक्त प्रांत, बिहार आणि आसाम या प्रांतात द्विसदनी कायदेमंडळ होतं. कायद्यानुसार एक संघ न्यायालय स्थापन करण्यात आलं. 1935 मध्ये विलिंग्डनच्याच काळामध्ये RBIची स्थापना करण्यात आली. 1935 मध्ये भारतापासून ब्रह्माला वेगळं करण्यात आलेलं होतं. आता आपण लॉर्ड लिनलिथगो यांच्याबद्दल माहिती बघू. 1936 ते 1944 या काळामध्ये लॉर्ड लिनलिथगो हे भारताचे व्हाईसरॉय होते. सप्टेंबर 1939 मध्ये द्वितीय महायुद्ध सुरू झालं. ब्रिटिशांनी भारतीयांना विश्वासामध्ये न घेता भारताला या युद्धामध्ये खेचलं. परिणामी 7 प्रांतातील काँग्रेस मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. जिन्हांनी या दिवसाला मुक्ती दिन असं म्हटलं. 1937 मध्ये काँग्रेसचं अधिवेशन हे फैजपूर इथं झालं, ज्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. लॉर्ड लिनलिथगो याच्या काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेस सोडून फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. 1942 मध्ये त्याच्या काळामध्ये चले जाव आंदोलनाची सुरुवात झाली. 1940 मध्ये सरकारने ऑगस्ट घोषणा केली. भारताचे संविधान बनवण्याचा अधिकार भारतीयांचा आहे हे तत्व या घोषणेमध्ये मान्य करण्यात आलं. अंतर्गत स्वायत्ततेचं आश्वासन ब्रिटिश सरकारने दिलं. काँग्रेसने ही योजना नाकारली तर लीगने त्याचं स्वागत केलं. लिनलिथगोच्याच काळामध्ये 1942 मध्ये क्रिप्स मिशन भारतामध्ये आलं. गव्हर्नर जनरल मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार घटनात्मक प्रमुख म्हणून काम करेल असं आश्वासन काँग्रेसला मिळालं नाही, म्हणून काँग्रेसने क्रिप्स योजना नाकारली. स्पष्टपणे पाकिस्तानच्या निर्मितीचा उल्लेख नसल्यामुळे लीगने या योजनेला नापसंती दर्शवली. ही योजना केवळ भारतीयांचे युद्ध प्रयत्नामध्ये सहकार्य मिळवण्याचा मार्ग होता, मनापासून भारतीयांची समस्या सोडवण्याचा उपाय नव्हता. आता आपण पुढे लॉर्ड वेवेल यांचा परिचय करून घेऊ. 1943 ते 1947 या काळामध्ये लॉर्ड वेवेल हा भारताचा व्हाईसरॉय होता. 1945 मध्ये वेवेल योजना ही त्याच्या काळामध्ये मांडण्यात आली. व्हाईसरॉय व मुख्य सेनापती वगळता कार्यकारी मंडळातील इतर सर्व सदस्य भारतीय असतील असं या योजनेमध्ये म्हटलेलं होतं. हिंदू व मुस्लिम सदस्यांची संख्या समान राहील. सर्व मुस्लिम सदस्य हे लीगचे असावेत असं लीगचं म्हणणं होतं. 1946 मध्ये कॅबिनेट मिशन भारतामध्ये पाठवण्यात आलं. यामध्ये सदस्य हे पॅथिक लॉरेन्स, स्टॅनफोर्ड क्रिप्स आणि A.V. अलेक्झांडर असे होते. काँग्रेसने व लीगने ही योजना स्वीकारली.
17 ऑगस्ट 1946 हा दिवस मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन म्हणून पाळला. सम्राटाचे सरकार जून 1948 पर्यंत सार्वभौम सत्ता ही भारताकडे सोपवेल अशी घोषणा ॲटलीने केली. 3 जून 1947 ला माउंटबॅटन योजना आली, ज्यात भारताचे विभाजन झाले. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्दा या लेक्चरवरती आधारित एक सेल्फ ॲनालिसिस क्वेश्चन. खालीलपैकी सत्यविधान किंवा विधाने सांगा. अविधान आहे, काँग्रेसने क्रिप्स योजना नाकारली कारण त्यात पाकिस्तानच्या निर्मितीचा समावेश होता. आणि ब विधान, 1932 मधील जातीय निवाड्यानुसार अनुसूचित जातींना वेगळे मतदारसंघ मिळाले. या प्रश्नाचा आन्सर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. आपल्या आजच्या डिरेक्ट मुद्द्यामध्ये आपण इथेच थांबू. थँक्यू.